भाजी ऋषींची स्पेशल. याच्यामध्ये ना मसालो, ना फोडणी तेल, ना कांदो, ना लसूण, काय नाही, काहीच नाही. सात्विक भाजी. सात्विक भाजी आणि सगळे भाजी आणि पौष्टिक सगळे भाजी. काय काय आणि होता पण भरपूर. होय ना. नुसतं भाजी खाऊन उपास कोण कोण ठेवतं. गणपती बाप्पा स्पेशल रेसिपी. हा आता हा गणपती बाप्पाचं नैवेद्य झालो. गणपती बाप्पा येऊन बसले, त्यांचं नैवेद्य झालो मोदकाचं. अर्चना झाली, आरती हा. झाली. आता दुसऱ्या दिवशी उपास बाप्पाचं नाही, ऋषीचं उपास. म्हणजे इली ऋषी पंचमी. ऋषी पंचमीचा उपास सात्विक असता, त्याच्यासाठी बोलूचा पण नसता, तरी आम्ही बोलतो. स्पेशली सप्त ऋषींसाठी केलं जातं हे ऋषी पंचमीचं. दुसऱ्या दिवशी 1 सप्टेंबरला येईल ऋषी पंचमी. त्या ऋषीच्या पंचमीच्या लागता भाजी. म्हणजे सगळे भाजे कसले, कंदमुळा, म्हणजे माणसाने पिकवलेले आपसूक इलेली ते भाजी. कणगे गावले ना तर घालायचे. आता हे मुंबईत अजून तरी इले नाहीत आणि गावसून पण आमका कोणी पाठवले नाहीत. बैलाच्या पायाखालचं जे पिकवतात ते काही घालत नाही असं म्हणतात. म्हणजे बैलाची नांगरणी केलेली असता ता घालायचा नसता याच्यामध्ये. मको घालतात, पण मको कधी कधी आपसूक पण येता. मी बघितलंय, आम्ही जेव्हा गावी होतो तेव्हा आपसूक मके, बेबी कॉर्न म्हणतात ना, ते आपसूक यायचे कडेन. मग ते घातलेत ना तरी भारी चव लागतात. मक्याशिवाय ह्या भाजीक चव नाही. मी अगोदरची जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये मको घातलंय, ह्या रेसिपी मध्ये नाही घातलं. हा, म्हणजे रेसिपी मध्ये एकदम पवित्र सात्विक ऋषी पंचमीची भाजी करण्याचा प्रयत्न केला. हा. तर ऋषीच्या भाजीसाठी एवढं घेतलंय. भोपळो 1 वाटी, दोडक्या 1 वाटी, सुरण 1 वाटी, बटाटो 1 वाटी आणि हो पावट्याचे आपले बिये म्हणजे पावटो सोललेलो. हे आपले लांब देठ गावता ना लाल माठचो, तो देठ घेतलाय सोलून आणि अळूचे देठ घेतलंय कापून. हे पूर्ण अर्धी वाटी आहे, ते एका वाटीतच केलंय. एक चिरान लाल माठचा, एक चिरान अळूचा, त्याचे हे देठ. आणि तुमका पूर्ण व्हिडिओ बघूचा तर खाली लिंक देता सरोज. त्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या दाखवलंय कसं तो देठ सोलायचो, कसे अळूची पानं कशी कापायची, कसे त्याचे देठ सोलायचे, त्या सगळा दाखवलंय. भरपूर सारी कोथिंबीर घेतली. त्यात आता घालतो हिरवे मिरचे 4 आणि ह्या खोबरा. आता ह्या वाटून घेते. तरी ह्याच्यात ना हिरवी चवळी रवली ना, नाही चवळी वालीचे शेंगा रवले 4, ती 1 वाटी लागतं आणि कच्चा केळा. आता आपण ऋषीची भाजी फोडणीत घालूया. आता घालूया तेल. तेल घ्यायचा असला ना तर शेंगदाण्याचा तेल घ्यायचा नाही, ऋषीच्या उपासात चालत नाही. ह्या भाजीत ना गावी मातीच्या मडक्यात करतात ही भाजी. त्यात तेल घालतच नाही ऋषीची माणसा. पण आपण जरा मुंबईत घालतो, पण घालूचा असत तर शेंगदाण्याचा नाही घालायचा. आपला रिफाईंड ऑइल साधा कसला तेल असतात ता घालायचा. भाजी फोडणीत काय घालायचा नसता. मी आधी पाल्याची भाजी टाकतोय. आता सुरण शिजाक वेळ लागता. पाल्याच्या भाजी बरोबर 1 वाटी सुरण. आता ह्यो बटाटो 1 बटाटो घेतलाय म्हणजे वाटीभर. त्याच्या लगोलग जातलो भोपळो. आता हे लाल माठचे आणि अळूचे दे. ह्यो पावटो आणि ह्या दोडक्या. कलर मस्त दिसतो तो. हो, अजून 1 कलर योग्य एवढं शिजली की माझ्या तर वाटतं कधी एकदा रुंद असती ना तर सगळे कलर खालचे पण गावले असते आणखीन, आणि एकावर एक पडले ते. आता ह्याचा वाटप आपण खोबरा आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर तावा घालून घेऊया. आता ह्या भाजीक ना ढवळायचा नाही, फक्त याच्यावर झाकण ठेवायचा आणि गॅस करायची मंद. 20 मिनिटांनंतर ह्या भाजीक ढवळू घ्यायचं. आता ह्या झाकण ठेवलंय आणि आज केलं एकदम मंद. आता 10 मिनिटांनी आपण चेक करूया आपली भाजी किती आळतात ती. चला आता बघूया. 10 मिनिटं झाली आहेत. या बघा पाणी सुटला. आता आपण ढवळून घेऊया. ही भाजी आळतली ना? नाही आळतात तशी, पण असतात पण भरपूर ना. म्हणतात ना मसाले खाऊन चव येतात ना, पण या भाजीत काय मसालो नाही. हा हा हा, काय सुगंध येतात मिक्स भाज्यांचं. मस्त ना.
आता हिरोच कलर जास्त दिसता कारण ते वाटप पण हिरवा होता ना. आता मिक्सरचा भांडा धुवू ना तर पाणी घेते, म्हणजे अर्धो पेलोच पाणी आहे या. बाकीचे जे भाज्या आपल्या शिजूचे आहेत ना, सुरण आणि बटाटो पावटो, हा भोपळो शिजतलो, दोडक्या पण शिजतला. आता घालूया चवीपुरता मीठ. उपासाचा मीठ घातला असता अतिउत्तम. तर मीठ घालून ढवळून घेते आणि ह्याका जा पाणी सुटात त्या पाण्यातच सगळे भाजी आपले शिजून येतले. काय रे, आता आपली भाजी झाली हा. आता मी गॅस घालवते पण त्याच्या आधी दाखवते आपला. या बघा सुरण शिजला, बटाटो पण शिजलो, सुरण शिजला म्हणजे बटाटो शिजलो. आता पावटो बघूया. कलरवरनं कळता शिजलो तरी पण आपलं चिरडूया. झाले, बाकीचे भाजी शिजण्यासारखे आहेत. आता मी गॅस घालवते. गॅसवरनं उतरवली तरी कढई किती गरम आहे बघा, बुडबुडे. अशी भाजी ऋषींची स्पेशल. याच्यामध्ये ना मसालो, ना फोडणी तेल, ना कांदो, ना लसूण, काय नाही, काहीच नाही. सात्विक भाजी. सात्विक भाजी आणि सगळे भाजी आणि पौष्टिक सगळे भाजी. अशी या ऋषी पंचमीत तुम्ही नक्की बनवून बघा. काय काय आणि होता पण भरपूर. होय ना. नुसतं भाजी खाऊन उपास कोण कोण ठेवतात. ग्रीन ग्रीन ग्रीन. याच्यामध्ये ना लसूण, ना कांदा, ना कसल्याही प्रकारची फोडणी, ना ना मसाला, फक्त थोडस तेल वापरलं. ते पण कशाला, लोखंडाच्या कढईत करत होतो म्हणून, लागात म्हणून. हा. तर अशी ऋषी पंचमीची भाजी मस्त दिसता की नाही. दिसता पण मस्त आणि लागता पण. आणि सुगंध होय धरलाय तर सुगंध होय सर इलो तोंडात जायचं थारव नाही. तर ही ऋषी पंचमीची भाजी तुम्ही 1 सप्टेंबरला नक्की करून बघा. त्याच्या आधी भाजी गोळा करा. हा, आदल्या दिवशी. तसं तर 2 दिवसापासूनच लोक सगळ्या तयारी मार्केटमध्ये येतात, एवढे एवढे वाटे लावून बसतात. म्हणजे अगदीच कोणा गोळा करू टाइम नाही तर वाटे पण विकतात ऋषीची भाजी. हा, तशी ऋषी पंचमीची भाजी तुम्ही करा. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगोदरची पण रेसिपी जाऊन नक्की बघा. होय होय, बहिणीने दाखवले सविस्तर रेसिपी. ही जरा शॉर्टकट रेसिपी. हा, अशी सात्विक भाजीची रेसिपी तुम्ही हा एक नक्की करा. परब किचन आमचा नेहमीप्रमाणे लाईक शेअर करतल असं विश्वास असा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी. धन्यवाद.